ह्या वटसावित्री पौर्णिमेला पुन्हा तू तेच करशील. ह्या वटसावित्री पौर्णिमेला पुन्हा तू तेच करशील. त्याच्याच नावाचा पांढरा धागा वडाला गुंडाळशील. फिरताना त्याच्या भोवती वरदानही तू तेच मागशील. झुरवून स्वतःला बळ दे माझ्या कुंकवाला असंच सांगशील. मागणीनं तुझ्या बिचारा वटवृक्ष येईल आणखीच अडचणीत. मागणीनं तुझ्या बिचारा वटवृक्ष येईल आणखीच अडचणीत. माहीत आहे त्याला याच जन्मात तुझा तो होऊ शकला नाही नीट. तरीही मनोभावे पूजतेस तू त्याच्याच नावाने दरवर्षी वडाला अन मागते वरून पुरव त्यालाच तुझ्या पुढच्या 7 जन्माला. वटवृक्षालाही आहे कल्पना. वटवृक्षालाही आहे कल्पना असून सुवासीन तू ढळढळीत वैधव्य जगली. असून सुवासीन तू ढळढळीत वैधव्य जगली. कसा देईल आशीर्वाद तुला तो जन्मोजन्मी लाभो हाच प्रती. तोही थरथरेल आता बांधताना 7 जन्माची गाठ. कारण त्यानंच पाहिलंय तुला कुडताना आतल्या आत. फिरता फिरता आता येईल तुला घेरी. फिरता फिरता आता येईल तुला घेरी. अशातच वड महाराज करतील एक आकाशवाणी. कशाला पाहतेस आता 7 जन्माची वाट. याच जन्मात देतो मंत्र एक तसं तू वाग. वड सांगेल तुला. वड सांगेल तुला तू शिकव त्याला धडा. वापर हाच दोरा फक्त उलटा घाल मला वेडा. होऊन त्याच्या सवयी वागून दाखव अशी. नवरेपणाची त्याच्या जिरव तू मस्ती सारी. पण तुझ्यातल्याच भारतीय नारीत तू अडकलेली. मनूच्या मुशीत इतरांकडून घडवलेली. भोग नशिबाचे म्हणून भोगण्याची तयारी ठेवणारी. आणि अलिप्त राहूनही त्याचेच बंधन मानणारी. वटवृक्षाचेही काही एक ऐकत नाही. पती परमेश्वर म्हणून वाईट त्याचे चिंतत नाही. कारण तुलाच हौस आहे सावित्री म्हणून मिरवण्याची. आणि संस्कारांच्या नावाखाली कालबाह्य रूढी जोपासण्याची. संस्कारांच्या नावाखाली कालबाह्य रूढी जोपासण्याची. धन्यवाद.